सात समुंदर पार में तेरे पीछे पीछे आ गया. काय रे हो दीपक, काय सात समुंदर करतोय तू? भाऊ साची माझं खूप काही जुडलेलं आहे. असं आहे का? म्हणजे काय नवीन? अहो महिना आला आता 7वा. 7 तारखेला माझा बर्थडे आहे. आणि कधी बघितलं तर जगामध्ये प्रत्येक वस्तू 7 आहे. ते कसं? अहो 7 रंगाचा इंद्रधनुष्य आहे, 7 महासागर आहे, 7 सूर आहे बरोबर. आणि 7 जगामध्ये अजुबे आहे. आणि बघितलं माझा फेवरेट क्रिकेट खिलाडी MS धोनी, त्याचा जर्सी नंबरही 7च आहे. हो यार. आणि भाऊ या सगळ्या 7 नंबर मी जुडलेला आहे. सॅमसंग फोल्ड 7 त्याचं प्री रिझर्व चालू झालेलं आणि प्री रिझर्व वरती 7,000 पर्यंतचा बेनिफिट आहे. तर प्री रिझर्व करायचं कुठे? SS मोबाईल चित्रा चौक जळगाव इथे.